अकॅडमी, कोकणातून IIT, NIT आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. आमची वैशिष्ट्ये: 15 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव, कोटा हैदराबाद येथील तज्ज्ञ शिक्षक, कम्प्युटर सायन्स, हॉर्टिकल्चर आणि IT सारख्या विषयासह स्टेट बोर्डात हमखास यश, बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि मेसची सुविधा, 11वी आणि 12वीच्या मोजक्याच जागा शिल्लक. चला तर मग वाट कशाची बघताय, आजच ॲडमिशन नक्की करा. आमचा पत्ता: मुंबई गोवा महामार्गाजवळ यशोधरा हॉटेल, कुडाळ. संपर्क 9325 01 74 58. घोषवाक्यांनी शिवसेनेला गेलं. शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वासाठी उभं अख्खं आयुष्य घालवलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत उभं अख्खं आयुष्य संघर्ष केला. त्या शिवसेना प्रमुखांचा चिरंजीव राष्ट्रवादी काँग्रेस सोबत बसून मुख्यमंत्री होतोय कळल्यानंतर मी त्यांना हात जोडले होते, उद्धवजी हे पाप करू नका तुम्ही, हे साहेबांना आवडणार नाही. आपली पक्षाची ताकद वाढू, आपले आमदार निवडून आणू, व्हा मुख्यमंत्री. साहेबांचं स्वप्न साकार करा तुम्ही. पण साहेबांचं असं स्वप्न नव्हतं की ज्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत मी संघर्ष केला त्यांना घेऊन मुख्यमंत्री व्हा, असं साहेबांचं कधीच साहेब जिवंत असते तर उद्धवजीला मुख्यमंत्री होऊ दिले नसते. असं काय होतंय पण की ग्रामपंचायत सदस्यापासून खासदारापर्यंत लोक निघून जात आहेत स्थापनेपासून पक्षाच्या, त्यांना काय कळत नाही. एक गोष्ट मी सांगतो, शरद पवारांनी, अजित पवारांनी, उद्धवजींनी आजारी होते किंवा मधल्या काळात कोरोना झाला होता, ते बाहेर पडत नव्हते. त्याचा फायदा अजितदादा आणि शरद पवारांनी घेतला. मी एक पत्र पाठवलं होतं मधल्या काळामध्ये उद्धवजींना, त्याची कॉपी तुम्हाला मी देईन. त्या पत्रामध्ये शरद पवार कोकणातल्या कुणबी समाजाला बोलवून घेऊन तुम्हाला कुणबी भवनसाठी 5 कोटी रुपये देतो, पण तुम्ही शिवसेना सोडा नाही राष्ट्रवादी द्या. 5 कोटी दिले शासनाचे, मुख्यमंत्री उद्धवजी, शासनाचे पैसे, आणि कुणबी लोकांना फोडली आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेतला. हे वास्तव आहे. हे इथून हे मी दाखवलं, उद्धवजींना फोटो पाठवले. हे म्हटलं हे काय फोटो, शरद पवारांसोबत बैठका, अजितदादा चेक देतोय, आणि नंतर तुमचे पाटील, त्यांचे अध्यक्ष जयंत पाटील, ते जाऊन दापोलला जाऊन त्यांचा प्रवेश करून घेत आहेत शिवसेनेच्या लोकांचा राष्ट्रवादीमध्ये. हे लक्षात का येत नाहीये. आता हे सातत्यानं होत आहे, मी दाखवून दिलं. नंतर प्रत्येक गेलेला 51 आमदाराचा प्रत्येक आमदार सांगतो उद्धवजींना, उद्धवजी आमच्या मतदारसंघामध्ये अजितदादा बोलावून माझी राष्ट्रवादीच्या आमदारांना पैसे देत आहेत आणि आम्हाला निधी मिळत नाही. हे प्रत्येक आमदार सांगायचा प्रयत्न करतोय. मुळात उद्धवजी पुन्हा सहसा जास्त भेटत नव्हते. नंबर 1, काही वेळेला सांगायचा प्रयत्न केला लोकांनी, एकनाथ शिंदेनी सांगायचा प्रयत्न केला, पण उद्धवजींचं प्रेम काय त्या शरद पवारांवर कमी होत नव्हतं. आणि म्हणून आज मला एका गोष्टीचं मी तुम्हाला सांगतो, आज पुन्हा एकदा मी एकनाथजींचे आभार मानतो, 51 आमदारांचे आभार मानतो, 12 खासदार उद्या जाता येतात त्यांचे आभार मानतो की त्यांनी हे जर पाऊल उचललं नसतं, एवढे नगरसेवक जात आहेत, सदस्य जात आहेत, तालुका प्रमुख जात आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य जात आहेत, त्यांचे मी आभार मानतो. त्यांनी हे पाऊल उचललं नसतं तर महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी आणि अजितदादांनी शिवसेना शिल्लक केली नसते 8 वर्षामध्ये. कारण जे बाळासाहेबांना त्यांना शिवसेना संपवायची होती. कारण काय की पवारांवरती इतकं प्रेम आहे आणि 51 आमदार. अहो तेच तर मला, तेच तर कोण उलगडत नाही, रात्रभर झोप येत नाही, 2-2 वाजता उठून बसतोय, जेवण जात नाही. तेच तर दुःख आहे ना माझं पण, की आपला पक्ष फुटतोय, आपला पक्ष संपतोय, आपल्या पक्षात उभी फूट पडते, तरी मी शरद पवार सोडत नाही, पक्ष संपला तरी चालेल. हे का होत आहे? मग नेमकं आजूबाजूला सांगणारे लोक कोण आहे? कायदेशीर लढाई यावेळी लढला तर शेवटीमध्ये फूट पडलीच ना. आणि म्हणून मी सगळ्यांचे आभार का मानतो, त्यांनी जर हे पाऊल उचललं नसतं तर पुढच्या वेळेला तुम्ही सर्वे करून घ्या, आणखी 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 10 आमदार पण शिवसेनेचे निवडून नसते आले. आता जी परिस्थिती आहे त्यामध्ये कुठेतरी राष्ट्रवादीमुळे शिवसेनेचे अनेक नेते बाहेर पडले, परंतु आता जी नैसर्गिक युती झालेली आहे त्यातनं पुन्हा संघटनेला उभारी येईल असं वाटतंय. तुमचा हा निर्णय राजकीय मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार भविष्यामध्ये. मी प्रयत्न याच्या आधी पण केला. एकनाथ शिंदेजी आणि सगळे आमदार गुवाहाटीला असताना मी प्रयत्न केला, माझ्या प्रयत्नाला यश आलं होतं. एकनाथ शिंदेजींनी मला सांगितलं होतं की भाई उद्धवजींना सांगा राष्ट्रवादी साथ सोडा, आम्ही सगळे मातोश्रीवर येतो. पण शरद पवार मातोश्रीत पोहोचले, त्यांनी काय ती गुरु किल्ली दिली आणि सगळं पुन्हा उलटलं. मग कायदेशीर लढाई चालू झाली. तुमची आणि राष्ट्रवादीची आतली मिली बघत आहे. एक आणि दुसरं सोडून द्यावं, माझ्यासारख्या माणसावर कोण आरोप, यांची हिंमत काय आहे? कोण अरविंद सावंतांनी कोणतं विनायक होतो? त्यांची अवकात आहे का माझ्यावरती बोलायची? माझ्यावरती बोलायची? योगदान दिलं 52 वर्ष, अंगावरती अनेक केसेस घेतल्यात,
जेल भोगलेत, नालबंदी झाले आणीबाणीच्या काळामध्ये. अहो तुम्ही काय, तुमच्या अवकाश आहे का आमच्या आमदार संधी बोलायची? कालच 1 महिना झाला, बेळगावला 2005 सालामध्ये गेलो होतो, बाळासाहेबांनी पाठवलं होतं, तो गुन्हा दाखल केला, तर आता जाऊन माझ्यावरती अटकपूर्व जामीन मी आता 10 लाखाचा घेतला बेळगावला जाऊन. तुम्ही आम्हाला काय पक्ष शिकवताय हो? तुम्ही आम्हाला पक्ष काय शिकवताय? आणि म्हणून शिवसेनेसाठी जीवाचं गाण करणारा माणूस आहे, डोक्याला कफन बांधून लढणारा माणूस आहे. माझ्यासाठी सुपारी दिल्या गेल्या माझं मर्डर करण्यासाठी. आमची बायका मुलं नव्हती का? पक्षासाठी मी संघर्ष केलाय. कोण अरविंद सावंत आणि कोण हा लंडू, हे यांची अवकाश आहे माझ्यावरती बोलायची? काय कसली मिली बघत आहे? उघड्या डोळ्यांनी बघता 2 फूट पडलेत, आमदार जात आहेत, ही मिली बघत आहे का? काहीतरी बोलायचं, काहीतरी मीडिया समोर जायचं, काहीतरी बोलायचं म्हणून आपलं तोंड आहे बोलायचं का? आणि म्हणून भविष्यामध्ये माझा प्रामाणिकपणे प्रयत्न असेल, मागे याच्या आधी देखील प्रयत्न केला, भविष्यामध्ये माझा प्रामाणिक प्रयत्न असेल की शिवसेना प्रमुखांची शिवसेना ही अभेद घातली पाहिजे, फूट होता कामा नये, पुन्हा भगवा झेंडा जवळाला फडकला पाहिजे, पुन्हा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम झालं पाहिजे. त्यासाठी प्रसंगी मला जितके प्रयत्न करायचे करणार, पण मी महाराष्ट्रात बाहेर पडणार. जिथं जिथं राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्या मतदारसंघामध्ये मी दौरे करणार, मी जाणार, मी बाहेर पडणार. आणि उद्धवजींना एवढीच विनंती आहे माझी आपल्या माध्यमातून, उद्धव साहेब, मला समाधान नाही वाटलं राजीनामा देऊन. मी राजीनामा नाईलाजानं दिलाय. माझ्या मुलाच्या तर मुळावर सुटलात तुम्ही, उद्ध्वस्त करायला निघालात माझ्या मुलाला राजकीयदृष्ट्या. आताही उठताय. मी फार संयम पाळला, प्रचंड संयम पाळला. मी काय चूक केली? इतक्या वर्ष योगदान पक्षासाठी दिलं, ती आमची चूक आहे का? ती माझी चूक आहे का? आणि म्हणून मी अनेक गोष्टी माझ्या हातात मी नाही बोलणार. मी बोलेन त्याला भूकंप होईल. मला तुटलेलं कसं जोडता येईल तो मला प्रयत्न करायचा आणि मी करणार. सर, तुम्ही जोडण्याचं बोलत आहात, मात्र आता ही समोरची प्रतिक्रिया येते अरविंद सावंत यांची की तुम्ही गेल्या 2.5 वर्षामध्ये मातोश्रीवर फिरकला नाही, 3 वर्ष, पावणे 3 वर्ष, अभिनंदनही केलं नाही. अहो पावणे 3 वर्ष नाही, चूक आहे. मी उद्धवजींना जाऊन भेटलो मुख्यमंत्री झाल्यानंतर. या बडव्याला काय माहिती आहे? त्याला काय माहिती आहे? ते काय पण बोलते, लंडू ते. मी जाऊन भेटलोय उद्धवजींना. मी उद्धवजींना खुर्चीत बसवला, मी पुष्पगुच्छ दिलाय. तू काय मला सांगतोयस? तुझी अवकाश आहे का माझ्यावरती बोलायची? तुम्ही चमचे आहात जवळचे, तुम्हीच वाट लावून टाकली मला पक्षाची वाट लावणार हेच आहेत चमचे, हे चमचे आहेत. पण समजून घ्या, माहिती घ्या आणि मग बोला. संजय राऊतांची भूमिका टोकाची असते, त्यांची रोजची येणारी वक्तव्य हे कुठेतरी शिंदे गटालाही बोचत होती, तुम्हालाही होय. मी सांगतो, मला बोचायचा काही प्रश्न कुठे येत नाही, सांगतो मला. पण ज्या वेळेला माझं बोलणं झालं होतं उद्धव साहेबांसोबत, एकनाथ शिंदे यायला निघाले होते, सगळे तयार झाले होते. एवढ्यात इकडून मग कुणाला कुत्रे, कुणाला बैल, कुणाला वेळा, त्या महिला आमदारांना वेशा वगैरे सगळं बोललं गेलं. आणि मग सगळे सगळे थांबले. समोर या वाचा नाही पडली, तुम्ही 2.5 वर्षापासून खटखट होती बोलता माध्यमांचं. अहो मी पत्रकार परिषद घेतली ना, माध्यमात बोललो ना, मी माझं मन मोकळं केलं की मधल्या काळामध्ये साधारण 7-8 महिने झाले की. मला पावणे 3 वर्षाच्या आधी उद्धवजींनी मातोश्रीत बोलून घेतला होता आणि मला सांगितलं होतं की याच्या पुढे तुम्ही मीडियाशी बोलायचं नाही, तुम्ही मीडियाकडे एक शब्द बोलायचा नाही. माझ्या तोंडाला कुलूप लावून ठेवलं होतं म्हणून बोललो नाही. काय कारण आहे त्याच्यामध्ये? मला कळलं नाही अजून ते. मग माझ्या पत्रात लिहिलंय, त्या पत्रामध्ये मी लिहिलंय तो मुद्दा की हे माझं तोंड तुम्ही का माझ्या तोंडाला कुलूप लावून ठेवलं होतं, त्याचं मला कारण आज देखील कळलं नाही ना. पहिले 40 आमदार जे गेले त्यांना आदित्य ठाकरे 51 यांनी सुद्धा 51 त्यांना आदित्य ठाकरे यांनी सुद्धा घाण दिली असं म्हणतात. साहेबांचं कधीच साहेब जिवंत असते तर उद्धवजीला मुख्यमंत्री होऊ दिलं नसतं. तुम्ही असं काय होतंय पण की ग्रामपंचायत सदस्यापासून खासदारापर्यंत लोक निघून जात आहेत स्थापनेपासून पक्षाच्या, त्यांना का कळत नाही? एक गोष्ट मी सांगतो, शरद पवारांनी, अजित पवारांनी, उद्धवजींनी आजारी होते किंवा मधल्या काळात कोरोना झाला होता, ते बाहेर पडत नव्हते. त्याचा फायदा अजितदादा आणि शरद पवारांनी घेतला. मी एक पत्र पाठवलं होतं मधल्या काळामध्ये उद्धवजींना, त्याची कॉपी तुम्हाला मी देईन. त्या पत्रामध्ये शरद पवार कोकणातल्या कुणबी समाजाला बोलवून घेऊन तुम्हाला कुणबी भवनसाठी 5 कोटी रुपये देतो, पण तुम्ही शिवसेना सोडा, राष्ट्रवादी द्या. 5 कोटी दिले शासनाचे, मुख्यमंत्री उद्धवजी, शासनाचे पैसे, आणि कुणबी लोकांना फोडली आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेतला. हे वास्तव आहे. इथून हे मी दाखवलं, उद्धवजींना फोटो पाठवले. हे म्हटलं हे काय फोटो, शरद पवारांसोबत बैठका
अजितदादा चेक देतोय आणि नंतर तुमचे पाटील त्यांचे अध्यक्ष जयंत पाटील ते जाऊन दापोलीला जाऊन त्यांचा प्रवेश करून घेत आहेत शिवसेनेच्या लोकांचा राष्ट्रवादीमध्ये. हे लक्षात का येत नाहीये? आता हे सातत्यानं होत आहे, मी दाखवून दिलं. त्यांचा प्रत्येक गेलेला 51 आमदाराचा प्रत्येक आमदार सांगतो उद्धवजींना, उद्धवजी आमच्या मतदारसंघामध्ये अजितदादा बोलावून माझी राष्ट्रवादीच्या आमदारांना पैसे देत आहेत आणि आम्हाला निधी मिळत नाही. हे प्रत्येक आमदार सांगायचा प्रयत्न करतोय. मुळात उद्धवजी पुन्हा सहसा जास्त भेटत नव्हते. नंबर 1, काही वेळेला सांगायचा प्रयत्न केला लोकांनी, एकनाथ शिंदेनी सांगायचा प्रयत्न केला, पण उद्धवजींचं प्रेम काय त्याच्यावर कमी होत नव्हतं. आणि म्हणून आज मला एका गोष्टीचं मी तुम्हाला सांगतो, आज पुन्हा एकदा मी एकनाथजींचे आभार मानतो, 51 आमदारांचे आभार मानतो, बघा खासदार उद्या जाता येतात त्यांचे आभार मानतो की त्यांनी हे जर पाऊल उचललं नसतं, एवढे नगरसेवक जात आहेत, सदस्य जात आहेत, तालुका प्रमुख जात आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य जात आहेत, त्यांचे मी आभार मानतो. त्यांनी हे पाऊल उचललं नसतं तर महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी आणि अजितदादांनी शिवसेना सिद्ध केली नसती 8 वर्षामध्ये. कारण जे काय? बाळासाहेबांना त्यांना शिवसेना संपवायची होती. कारण काय की पवारांवरती इतकं प्रेम आहे आणि 51 आमदार अहो तेच तर मला तेच तर कोण उलगडत नाही, रात्रभर झोप येत नाही, 2-2 वाजता उठून बसतोय, जेवण जात नाही. तेच तर दुःख आहे ना माझं पण की आपला पक्ष फुटतोय, आपला पक्ष संपतोय, आपल्या पक्षात उभी फूट पडते, तरी मी शरद पवारला सोडत नाही, पक्ष संपला तरी चालेल. हे का होत आहे? मग नेमकं आजूबाजूला सांगणारे लोक कोण आहे? कायदेशीर लढाई यावेळी लढलात तर शेवटीमध्ये फूट पडलीच ना. आणि म्हणून मी सगळ्यांचे आभार का मानतो, त्यांनी जर हे पाऊल उचललं नसतं तर पुढच्या वेळेला तुम्ही सर्वे करून घ्या, रामदासजी, आणखी 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 10 आमदार पण शिवसेनेचे निवडून नसते आले. आता जी परिस्थिती आहे त्यामध्ये कुठेतरी राष्ट्रवादीमुळे शिवसेनेचे अनेक नेते बाहेर पडले, परंतु आता जी नैसर्गिक युती झालेली आहे त्यातनं पुन्हा संघटनेला उभारी येईल असं वाटतंय. तुमचा हा निर्णय राजकीय मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार भविष्यामध्ये. मी प्रयत्न याच्या आधी पण केला. एकनाथ शिंदेजी आणि सगळे आमदार गुवाहाटीला असताना मी प्रयत्न केला. माझ्या प्रयत्नाला यश आलं होतं. एकनाथ शिंदेजींनी मला सांगितलं होतं की भाई उद्धवजींना सांगा राष्ट्रवादी साथ सोडा, आम्ही सगळे मातोश्रीवर येतो. पण शरद पवार मातोश्रीत पोहोचले, त्यांनी काय ती गुरु किल्ली दिली आणि सगळं पुन्हा उलट झालं. मग कायदेशीर लढाई चालू झाली. तुम्ही एकीकडे एवढे आरोप करता. अरविंद सावंत म्हणतात, तुमची आणि राष्ट्रवादीची आतली मिली बघत आहे. आणि दुसरं सोडून द्यावं, माझ्यासारख्या माणसावर कोण आरोप, पण यांची हिंमत काय आहे? कोण अरविंद सावंतांनी कोणतं विनायक होतो? त्यांची अवकात आहे का माझ्यावरती बोलायची? योगदान दिलंय 52 वर्ष, अंगावरती अनेक केसेस घेतल्यात, जेल भोगलेत, नालबंदी झाले आणीबाणीच्या काळामध्ये. तुम्ही काय, तुमच्या अवकात आहे का आमच्या आमदार संधी बोलायची? कालच 1 महिना झाला बेळगावला 2005 सालामध्ये गेलो होतो, बाळासाहेबांनी पाठवलं होतं, तो गुन्हा दाखल केला, तर आता जाऊन माझ्यावरती अटकपूर्व जामीन मी आता 10 लाखाचा घेतला बेळगावला जाऊन. तुम्ही आम्हाला काय पक्ष शिकवताय हो? तुम्ही आम्हाला पक्ष काय शिकवताय? आणि म्हणून शिवसेनेसाठी जीवाचं गाण करणारा माणूस आहे, डोक्याला कफन बांधून लढणारा माणूस आहे. माझ्यासाठी सुपारी दिल्या गेल्या माझं मर्डर करण्यासाठी. आमची बायका मुलं नव्हती का? पक्षासाठी मी संघर्ष केलाय. कोण अरविंद सावंत आणि कोण लंडू हे यांची अवकाश आहे माझ्यावरती बोलायची? काय कसली मिनी बघत आहे? उघड्या डोळ्यांनी बघता 2 फूट पडलेत, आमदार जात आहेत, ही मिली बघत आहे का? काहीतरी बोलायचं, काहीतरी मीडिया समोर जायचं, काहीतरी बोलायचं म्हणून आपलं तोंड आहे बोलायचं का? आणि म्हणून भविष्यामध्ये माझा प्रामाणिकपणे प्रयत्न असेल, मागे याच्या आधी देखील प्रयत्न केला, भविष्यामध्ये माझा प्रामाणिक प्रयत्न असेल की शिवसेना प्रमुखांची शिवसेना ही अभेद्य घातली पाहिजे, फूट होता कामा नये, पुन्हा भगवा झेंडा जवळाला फडकला पाहिजे, पुन्हा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम झालं पाहिजे. त्यासाठी प्रसंगी मला जितके प्रयत्न करणार, पण मी महाराष्ट्रात बाहेर पडणार. जिथं जिथं राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्या मतदारसंघामध्ये मी दौरे करणार, मी जाणार, मी बाहेर पडणार. आणि उद्धवजींना एवढीच विनंती आहे माझी आपल्या माध्यमातून, उद्धव साहेब, मला समाधान नाही वाटलं राजीनामा देऊन. मी राजीनामा नाईलाजानं दिलाय. माझ्या मुलाच्या तर मुळावर सुटलात तुम्ही, उद्ध्वस्त करायला निघालात माझ्या मुलाला राजकीयदृष्ट्या. आताही उठताय. मी फार संयम पाळला, प्रचंड संयम पाळला. मी काय चूक केली? इतक्या वर्ष योगदान पक्षासाठी दिलं, ती आमची चूक आहे का? ती माझी चूक आहे का? आणि म्हणून मी अनेक गोष्टी माझ्या हातात मी नाही बोलणार. मी बोलेन त्यावेळेला भूकंप होईल. मला तुटलेलं कसं जोडता येईल तो मला प्रयत्न करायचा आणि मी करणार. सर, तुम्ही जोडण्याचं बोलत आहात, मात्र आता ही समोरची प्रतिक्रिया येते अरविंद सावंत यांची की तुम्ही गेल्या 2.5 वर्षामध्ये मातोश्रीवर फिरकला नाही. 3 वर्ष, 2.5 वर्ष अभिनंदनही केलं नाही. अहो 2.5 वर्ष नाही, चूक आहे.
मी उद्धवजींना जाऊन भेटलो मुख्यमंत्री झाल्यानंतर. या बडव्याला काय माहिती आहे, त्याला काय माहिती आहे, ते काय पण बोलते लंडू ते. मी जाऊन भेटलोय उद्धवजींना. मी उद्धवजींना खुर्चीत बसवला, मी पुष्पगुच्छ दिलाय. तू काय मला सांगतोयस? तुझी अवकाश आहे का माझ्यावरती बोलायची? तुम्ही चमचे आहात जवळचे, तुम्हीच वाट लावून टाकली मला पक्षाची वाट लावणार हेच आहेत चमचे, हे चमचे आहेत. पण समजून घ्या, माहिती घ्या आणि मग बोला. संजय राऊतांची भूमिका टोकाची असते, त्यांची रोजची येणारी वक्तव्य हे कुठेतरी शिंदे गटालाही बोचत होती, तुम्हालाही होय. मी सांगतो, मला बोचायचा काय प्रश्न कुठे येत नाही, सांगतो मला. पण ज्या वेळेला माझं बोलणं झालं होतं उद्धव साहेबांसोबत, एकनाथ शिंदे यायला निघाले होते, सगळे तयार झाले होते. एवढ्यात इकडून मग कुणाला कुचके, कुणाला बैल, कुणाला वेडा, त्या महिला आमदारांना वेशा वगैरे सगळं बोललं गेलं. आणि मग सगळे सगळे थांबले. समोर या वाचा का नाही पडली? तुम्ही 2.5 वर्षापासून खतखत होती बोलता माध्यमांचं. अहो, मी पत्रकार परिषद घेतली ना, माध्यमात बोललो ना, मी माझं मन मोकळं केलं की मधल्या काळामध्ये साधारण 7-8 महिने झाले की. मला 2.5-3 वर्षाच्या आधी उद्धवजींनी मातोश्रीत बोलून घेतला होता आणि मला सांगितलं होतं की याच्या पुढे तुम्ही मीडियाशी बोलायचं नाही, तुम्ही मीडियाकडे एक शब्द बोलायचा नाही. माझ्या तोंडाला कुलूप लावून ठेवलं होतं म्हणून बोललो नाही. काय कारण आहे त्याच्यामध्ये? मला कळलं नाही अजून ते. मग माझ्या पत्रात लिहिलंय, त्या पत्रामध्ये मी लिहिलंय तो मुद्दा की हे माझं तोंड तुम्ही का माझ्या तोंडाला कुलूप लावून ठेवलं होतं, त्याचं मला काय आज कळलं नाही ना. पहिले 40 आमदार जे गेले त्यांना आदित्य ठाकरे 51 मुख्यमंत्री होतोय कळल्यानंतर मी त्यांना हात जोडले होते, उद्धवजी हे पाप करू नका तुम्ही, हे साहेबांना आवडणार नाही. आपली पक्षाची ताकद वाढवू, आपले आमदार निवडून आणू, व्हा मुख्यमंत्री. साहेबांचं स्वप्न साकार करा तुम्ही. पण साहेबांचं असं स्वप्न नव्हतं की ज्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत मी संघर्ष केला त्यांना घेऊन मुख्यमंत्री व्हा, असं साहेबांचं कधीच नाही. साहेब जिवंत असते तर उद्धवजीला मुख्यमंत्री होऊ दिलं नसतं. तुम्ही असं काय होतंय पण की ग्रामपंचायत सदस्यापासून खासदारापर्यंत लोक निघून जात आहेत स्थापनेपासून पक्षाच्या, त्यांना का कळत नाही? एक गोष्ट मी सांगतो, शरद पवारांनी, अजित पवारांनी, उद्धवजींनी आजारी होते किंवा मधल्या काळात कोरोना झाला होता, ते बाहेर पडत नव्हते. त्याचा फायदा अजितदादा आणि शरद पवारांनी घेतला. मी एक पत्र पाठवलं होतं मधल्या काळामध्ये उद्धवजींना, त्याची कॉपी तुम्हाला मी देईन. त्या पत्रामध्ये शरद पवार कोकणातल्या कुणबी समाजाला बोलवून घेऊन तुम्हाला कुणबी भवनसाठी 5 कोटी रुपये देतो, पण तुम्ही शिवसेना सोडा नाही राष्ट्रवादी द्या. 5 कोटी दिले शासनाचे, मुख्यमंत्री उद्धवजी, शासनाचे पैसे, आणि कुणबी लोकांना फोडली आणि राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून घेतला. हे वास्तव आहे. हे इथून हे मी दाखवलं, उद्धवजींना फोटो पाठवले. हे म्हटलं हे काय फोटो, शरद पवारांसोबत बैठका, अजितदादा चेक देतोय आणि नंतर तुमचे पाटील, त्यांचे अध्यक्ष जयंत पाटील, ते जाऊन दापोलला जाऊन त्यांचा प्रवेश करून घेत आहेत शिवसेनेच्या लोकांचा राष्ट्रवादीमध्ये. हे लक्षात का येत नाहीये? आता हे सातत्यानं होत आहे, मी दाखवून दिलं. नंतर प्रत्येक गेलेला 51 आमदाराचा प्रत्येक आमदार सांगतो उद्धवजींना, उद्धवजी आमच्या मतदारसंघामध्ये अजितदादा बोलावून माझी राष्ट्रवादीच्या आमदारांना पैसे देत आहेत आणि आम्हाला निधी मिळत नाही. हे प्रत्येक आमदार सांगायचा प्रयत्न करतोय. मुळात उद्धवजी पुन्हा सहसा जास्त भेटत नव्हते. नंबर 1, काही वेळेला सांगायचा प्रयत्न केला लोकांनी, एकनाथ शिंदेनी सांगायचा प्रयत्न केला, पण उद्धवजींचं प्रेम काय त्या शरद पवारांवर कमी होत नव्हतं. आणि म्हणून आज मला एका गोष्टीचं मी तुम्हाला सांगतो, आज पुन्हा एकदा मी एकनाथजींचे आभार मानतो, 51 आमदारांचे आभार मानतो, बघा खासदार उद्या जाता येतात त्यांचे आभार मानतो की त्यांनी हे जर पाऊल उचललं नसतं, एवढे नगरसेवक जात आहेत, सदस्य जात आहेत, तालुका प्रमुख जात आहेत, पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य जात आहेत, त्यांचे मी आभार मानतो. त्यांनी हे पाऊल उचललं नसतं तर महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी आणि अजितदादांनी शिवसेना सिद्ध केली नसते 8 वर्षामध्ये. कारण जे काय? बाळासाहेबांना त्यांना शिवसेना संपवायची होती. कारण काय की पवारांवरती इतकं प्रेम आहे आणि 51 आमदार. अहो तेच तर मला, तेच तर कोण उलगडत नाही, रात्रभर झोप येत नाही, 2-2 वाजता उठून बसतोय, जेवण जात नाही. तेच तर दुःख आहे ना माझं पण, की आपला पक्ष फुटतोय, आपला पक्ष संपतोय, आपल्या पक्षात उभी फूट पडते, तरी मी शरद पवारला सोडत नाही, पक्ष संपला तरी चालेल. हे का होत आहे? मग नेमकं आजूबाजूला सांगणारे लोक कोण आहे? कायदेशीर लढाई, यावेळी लढलात तर शेवटीमध्ये फूट पडलीच ना. आणि म्हणून मी सगळ्यांचे आभार का मानतो, त्यांनी जर हे पाऊल उचललं नसतं तर पुढच्या वेळेला तुम्ही सर्वे करून घ्या, रामदासजी, आणखी 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये 10 आमदार पण शिवसेनेचे निवडून नसते आले. आता जी परिस्थिती आहे
आहे त्यामध्ये कुठेतरी राष्ट्रवादीमुळे शिवसेनेचे अनेक नेते बाहेर पडले, परंतु आता जी नैसर्गिक युती झालेली आहे त्यातनं पुन्हा संघटनेला उभारी येईल असं वाटतंय. तुमचा हा निर्णय राजकीय मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार भविष्यामध्ये. मी प्रयत्न याच्या आधी पण केला. एकनाथ शिंदेजी आणि सगळे आमदार गुवाहाटीला असताना मी प्रयत्न केला. माझ्या प्रयत्नाला यश आलं होतं. एकनाथ शिंदेजींनी मला सांगितलं होतं की भाई उद्धवजींना सांगा राष्ट्रवादी साथ सोडा, आम्ही सगळे मातोश्रीवर येतो. पण शरद पवार मातोश्रीत पोहोचले, त्यांनी काय ती गुरु किल्ली दिली आणि सगळं पुन्हा उलट झालं. मग कायदेशीर लढाई चालू झाली. तुम्ही एवढे आरोप करता. अरविंद सावंत म्हणतात, तुमची आणि राष्ट्रवादीची हातली मिली बघत आहे. एक आणि दुसरं सोडून द्यावं, माझ्यासारख्या माणसावर कोण आरोप, पण यांची हिंमत काय आहे? कोण अरविंद सावंत कोण तो विनायक राऊत हो? त्यांची अवकात आहे का माझ्यावरती बोलायची? त्यांची अवकात आहे का माझ्यावरती बोलायची? योगदान दिलंय 52 वर्ष, अंगावरती अनेक केसेस घेतल्यात, जेल भोगलेत, नालबंदी झाले आणीबाणीच्या काळामध्ये. तुम्ही काय, तुमच्या अवकात आहे का आमच्या आमदार संधी बोलायची? कालच 1 महिना झाला बेळगावला 2005 सालामध्ये गेलो होतो, बाळासाहेबांनी पाठवलं होतं, तो गुन्हा दाखल केला. तर आता जाऊन माझ्यावरती अटकपूर्व जामीन मी आता 10 लाखाचा घेतला बेळगावला जाऊन. तुम्ही आम्हाला काय पक्ष शिकवताय हो? तुम्ही आम्हाला पक्ष काय शिकवताय? आणि म्हणून शिवसेनेसाठी जीवाचं गाण करणारा माणूस आहे, डोक्याला कफन बांधून लढणारा माणूस आहे. माझ्यासाठी सुपाऱ्या दिल्या गेल्या माझं मर्डर करण्यासाठी. आमची बायका मुलं नव्हती का? पक्षासाठी मी संघर्ष केलाय. कोण अरविंद सावंत आणि कोण हा लंडू हे यांची अवकाश आहे माझ्यावरती बोलायची? काय कसली मिली बघत आहे? उघड्या डोळ्यांनी बघता 2 फूट पडलेत, आमदार जात आहेत, ही मिली बघत आहे का? काहीतरी बोलायचं, काहीतरी मीडिया समोर जायचं, काहीतरी बोलायचं म्हणून आपलं तोंड आहे बोलायचं का? आणि म्हणून भविष्यामध्ये माझा प्रामाणिकपणे प्रयत्न असेल, मागे याच्या आधी देखील प्रयत्न केला, भविष्यामध्ये माझा प्रामाणिक प्रयत्न असेल की शिवसेना प्रमुखांची शिवसेना ही अभेद्य घातली पाहिजे, फूट होता कामा नये, पुन्हा भगवा झेंडा जवळाला फडकला पाहिजे, पुन्हा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम झालं पाहिजे. त्यासाठी प्रसंगी मला जितके प्रयत्न करायचे करणार, पण मी महाराष्ट्रात बाहेर पडणार. जिथं जिथं राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्या मतदारसंघामध्ये मी दौरे करणार, मी जाणार, मी बाहेर पडणार. आणि उद्धवजींना एवढीच विनंती आहे माझी आपल्या माध्यमातून, उद्धव साहेब, मला समाधान नाही वाटलं राजीनामा देऊन. मी राजीनामा नाईलाजानं दिलाय. माझ्या मुलाच्या तर मुळावर उठलात तुम्ही, उद्ध्वस्त करायला निघालात माझ्या मुलाला राजकीयदृष्ट्या. आताही उठताय. मी फार संयम पाळला, प्रचंड संयम पाळला. मी काय चूक केली? इतक्या वर्ष योगदान पक्षासाठी दिलं, ती आमची चूक आहे का? ती माझी चूक आहे का? आणि म्हणून मी अनेक गोष्टी माझ्या हातात मी नाही बोलणार. मी बोलेन त्यावेळेला भूकंप होईल. मला तुटलेलं कसं जोडता येईल तो मला प्रयत्न करायचा आणि मी करणार. सर, तुम्ही जोडण्याचं बोलत आहात, मात्र आता ही समोरची प्रतिक्रिया येते अरविंद सावंत यांची की तुम्ही गेल्या 2.5 वर्षामध्ये मातोश्रीवर फिरकला नाही. 3 वर्ष, पावणे 3 वर्ष, अभिनंदनही केलं नाही. हो पावणे 3 वर्ष नाही, चूक आहे. मी उद्धवजींना जाऊन भेटलो मुख्यमंत्री झाल्यानंतर. या बडव्याला काय माहिती आहे? त्याला काय माहिती आहे? ते काय पण बोलते, लंडू ते. मी जाऊन भेटलोय उद्धवजींना. मी उद्धवजींना खुर्चीत बसवला, मी पुष्पगुच्छ दिलाय. तू काय मला सांगतोयस? तुझी अवकाश आहे का माझ्यावरती बोलायची? तुम्ही चमचे आहात जवळचे, तुम्हीच वाट लावून टाकली मला पक्षाची वाट लावणार हेच आहेत चमचे, हे चमचे आहेत. पण समजून घ्या, माहिती घ्या आणि मग बोला. संजय राऊतांची भूमिका टोकाची असते, त्यांची रोजची येणारी वक्तव्य हे कुठेतरी शिंदे गटालाही बोचत होती, तुम्हालाही होय. मी सांगतो, मला बोचायचा काय प्रश्न कुठे येत नाही, सांगतो मला. पण ज्या वेळेला माझं बोलणं झालं होतं उद्धव साहेबांसोबत, एकनाथ शिंदे यायला निघाले होते, सगळे तयार झाले होते. एवढ्यात इकडून मग कुणाला कुचके, कुणाला बैल, कुणाला वेडा, त्या महिला आमदारांना वेशा वगैरे सगळं बोललं गेलं. आणि मग सगळे थांबले. समोर या वाचा का नाही फोडली? तुम्ही 2.5 वर्षापासून खतखत होती बोलता माध्यमांचं. अहो, मी पत्रकार परिषद घेतली ना, माध्यमात बोललो ना, मी माझं मन मोकळं केलं की मधल्या काळामध्ये साधारण 7-8 महिने झाले की. मला पावणे 3 वर्षाच्या आधी उद्धवजींनी मातोश्रीत बोलून घेतला होता आणि मला सांगितलं होतं की याच्या पुढे तुम्ही मीडियाशी बोलायचं नाही, तुम्ही मीडियाकडे एक शब्द बोलायचा नाही. माझ्या तोंडाला कुलूप लावून ठेवलं होतं म्हणून बोललो नाही. काय कारण आहे त्याच्यामध्ये? मला कळलं नाही अजून ते. मग माझ्या पत्रात लिहिलंय, त्या पत्रामध्ये मी लिहिलंय तो मुद्दा की हे माझं तोंड तुम्ही का माझ्या तोंडाला कुलूप लावून ठेवलं होतं, त्याचं मला काय आज कळलं नाही ना. पहिले 40 आमदार जे गेले त्यांना आदित्य ठाकरे 51 यांनी सुद्धा 51 त्यांना आदित्य ठाकरे यांनी सुद्धा घाण गेली असं म्हटलं.
माझं तेच म्हणणं आहे की आपण कुणाला काय बोलतोय, समोरची माणसं कोण आहे, त्यांनी पक्षासाठी आता गुलाबराव पाटलासारखी माणसं जातात का जातात. अनेक वेळा त्यांनी पण जेल भोगले आहे, त्याच्यामध्ये अनेक लोकांनी संघर्ष केलेला आहे, जेल भोगलेले आहे, त्यांच्या वडिलांपासून सगळेजण जेल भोगलेले आहेत. तर अशा लोकांना तुम्ही काय पण कुठला शब्द वापरतोय, थोडं तारतम्य पाळलं पाहिजे ना आपण. भाई विषय असा आहे, ज्या पद्धतीने आजचा दिवस बघा आणि शिवसेना स्थापनेचा दिवस बघा. हिंदू हृदयरत्न बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शेवटचं भाषण केलं होतं शिवाजी पार्क परिसरामध्ये, त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं की आता शिवसैनिकांना उद्धव आणि आदित्य मी तुमच्याकडे लक्ष देण्यास सोडतो आहे, तुम्ही आता शिवसेना आणि दोघांना. अरे बाबा हो, पण बाळासाहेबांना माहित नव्हतं ना की त्यांचा मुलगा राष्ट्रवादीने काँग्रेससोबत जाऊन मुख्यमंत्री होणार आहे म्हणून. हे कुठं माहित होतं त्यांना बाळासाहेबांना? असं काय करता तुम्ही? हेच तर आमचं दुःख आहे ना. आणि त्याच बाळासाहेब असताना, जिवंत असताना शरद पवारांना जे जमलं नाही तो गेम त्यांनी शरद पवारांनी आता केला. हा निर्णय तुमचा जेवढा महत्वाचा होता तितकाच तो कुटुंबासाठी आणि तुम्हाला भावनिकदृष्ट्या सुद्धा महत्वाचा होता का? होय होय, माझी मिसेस पण कालपासून लढते. आम्ही फार दुःखी आहोत सगळेजण, फार दुःखी आम्ही आहोत सगळेजण. हो नाही, जय महाराज. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.